सकाळचा हौशेन मजेन जाऊन संगाजू त्याचा मग रस्ता धरू घरचा कार जांजून सजिलय त्यांना निजूस नाही लागलय धन्याय समिनी ऐकिलय आमदा संत होणार नाही कोरोनान घातले समुदली वय म्हणून देऊल पण केलंय आई समाज कानावर राहिलय कोण पिकणार ने जावा लागतय रेगलं गार जांजून सजिलय त्यांना निजूस नाही लागलय जीव पोती येरा बैला बरोबर बी सोपितान घोरा जावाला काशी मीरा परवाने वाजल्या वाटे 3:13 सोप करतान पुरा जीवावर जरी कोणी टेकीला सुरा तरी जातान रेत करा करतान भाऱ्याशी बैलगाडी कोण नाही हातान जोरी बारकी पोर होतान येरी त्यांना पसंत नाही मोटरी आमदा आयलय गायशी घरी उभे असतील पारे घरी हातान मिळतूस मारतीन भुतरी म्हणून जावाची करूरी करतान भाऱ्याशी बैलगाडी कोण नाही हातान जोरी बारकी पोर होतान येरी त्यांना पसंत नाही मोटरी आमदा आयलय गायशी घरी उभे असतील पारे घरी हातान मिळतूस मारतीन भुतरी म्हणून जावाची करूरी आगीचे पुरण दूर नको काढून हिम्मत नको सोरू तोंडाला मास्क घालून रस्ता आपला धर वारवायला त्याला दावरू तुम्ही या साधन्या मी कला घाबरून घरान तप मारू चला सावसुराला नवसा करू कया कोरोनावर फिरव सारू काशी मीरा सावजुरांचा सण जरी दार त्याची केली पण लांबशील जार करू लावून मन त्याला ठेवू आपले कालजन उची नाही मिळली आमदावर सण नमस्कार करू सगळी जण कचरा शिंगार ना घेऊ मटण शिजून सण गाजू जोरण काशी मीरा सावजुरांचा सण जरी दार त्याची केली पण लांबशील जार करू लावून मन त्याला ठेवू आपले कालजन उची नाही मिळली आमदावर सण नमस्कार करू सगळी जण कचरा शिंगार ना घेऊ मटण शिजून सण गाजू जोरण कचरा शिंगार ना घेऊ मटण शिजून सण गाजू जोरण कचरा शिंगार ना घेऊ मटण शिजून सण गाजू जोरण